कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलिना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कारला ओव्हरटेक करताना दुचाकीचा अपघात झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी कुंभारमाट येथे घडली। या अपघातात मुरारी जाटव वय 25 मूळ राहणार राजस्थान व देसवीर जाटव वय 25 मूळ राहणार राजस्थान हे दोघे गंभीररित्या जखमी झाले, परंतु मुरारी जाटव याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे रुग्णालय प्रशासनाने स्पष्ट केले। बांदा परिसरात सोमवार दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला। सलग 2 तास पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या भात शेतीचे मोठे नुकसान झाले। सकल मराठा समाज सावंतवाडीच्या वतीने मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून सावंतवाडी शहरात बुधवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे। याबाबत तहसीलदार श्रीधर पाटील आणि पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना निवेदन देण्यात आले। आमदार नितेश राणे यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत मंजूर झालेल्या कलमठ ग्रामपंचायतसाठीच्या नवीन कचरा घंटागाडीचे लोकार्पण आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचा YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।